नमस्कार. मनीषास किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते हेल्दी खा आणि हेल्दी राहा. पण आज रेसिपी मी दाखवणार आहे ती शिळ्या राहिलेल्या भाताची दाखवणार आहे. तर तुम्ही म्हणाल का शिळ्या भाताची रेसिपी दाखवते मग हेल्दी खायचं आणि हेल्दी कसं राहायचं? तर मी हा भात शिळा घेतलेला नाहीये. मी कधीच घरात शिळं ठेवत नाही काही. मी माझ्या घरातल्या प्राण्यांना सुद्धा कधी शिळं काही खायला घालत नाही, बाहेरच्या प्राण्यांनाही देत नाही. मी हा भात ताजा करून घेतला आणि तो परातीमध्ये पसरवून ठेवला आणि मग तो वापरते. पण कधीतरी आपल्या घरी असा भात उरतो, कधी पाहुणे येतात, आपल्याला अंदाज येत नाही की किती करायचं किती नाही. अशा वेळेला जर तो भात उरला तर तो आपण टाकून देण्याचेही दिवस राहिले नाहीयेत. त्यामुळे आपण काय करायचं, तर तो कसा फोडणीला टाकून घ्यायचा तो दाखवते. आणि हा पारंपरिक पद्धतीने दाखवतो, म्हणजे अगदी जे आता 50च्या पुढे गेलेली माणसं असतील त्यांनी कधीतरी खाल्लेला असेल हा. आता तर काही फ्राईड राईस वगैरे करून खातात. तोही एक दिवशी व्यवस्थित दाखवून देईन कसा करायचा ते. पण आता सध्या आपण हा पारंपरिक पद्धतीने फोडणीचा भात कसा करायचा ते बघतोय. इथे मी एका कढईमध्ये 1 टेबलस्पून होईल एवढं तेल घालून घेतलंय. आपण मोहरी टाकून घेऊया. 1/2 टीस्पून होईल एवढी मोहरी टाकली आहे. भाताला जिरे छान लागतात, जिरे मोहरी छान लागते म्हणून मी दोन्ही 1/2 टीस्पून होईल एवढंच घेतलंय. हे सगळं स्लो गॅसवरतीच चाललेलं आहे. मोहरी छान तडतडली आहे, जिरे फुलले छान तांबूस झाले. आता आपण मिरच्या टाकूया. माझा भात 2 कप होईल एवढा आहे. पुरा 1/2 टीस्पून त्याला हिंग टाकलाय. चवीप्रमाणे मी मीठ घालून घेतलीये आणि मध्यम आकाराचा कांदा. कांदा थोडा कमी जास्त झाला तरी काही फरक पडत नाही, छान लागतो भात. आता आपण थोडासा गॅस मोठा करून घ्यायचा आहे, मध्यम करून घ्यायचा गॅस आपण. मी आता इथे 1/2 टीस्पून होईल एवढी हळद घालून घेतेय. हळद घालताना नेहमी गॅस बारीक करायचा, म्हणजे हळद करपत पण नाही आणि छान सगळीकडे मिक्स होते. मी आता इथे थोडीशी साखर टाकते, म्हणजे 1/2 टीस्पून होईल एवढी टाकते. मला जरा गोड जास्तीच आवडतं. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर साखर स्किप केली तरी चालेल. तर मी इथे भात टाकून घेते. भात करताना आपला गॅस स्लोच असला पाहिजे. भात आपला 2-3 मिनिट झालेत, मी छान परतून घेतलाय. गॅस बंद केलाय मी आता आणि आता मी थोडी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यानंतर पण एक चांगला स्टर देऊन घ्या. कधीतरी आपल्यालाही आमटी भात खायचा कंटाळा येतो, मग बॅचलर्स असतील त्यांनाही कधी कधी कंटाळा येतो स्वयंपाक करायचा. अशा वेळेला भात करून घ्यायचा कुकरमध्ये, थोडासा ताटलीत पसरवून घ्यायचा आणि मस्तपैकी फोडणीचा भात करून खायचा. अतिशय सुंदर लागतो. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावरती खोबरं टाकलं तरी चालेल, ओलं सुकं कुठलंही टाका, नाही टाकलं तरी सुद्धा हा छानच लागतो. भात बनवून तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींच्याबरोबर शेअर करा. शेअर नक्कीच करा, कारण जे बॅचलर्स असतील त्यांना खूप उपयोगी पडेल हे. संध्याकाळी शाळेतून मुलं जरी आली तरी सुद्धा हे पटकन करून देता येण्यासारखं आहे. परत भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत. भात शिळा करून खाऊ नका, हेल्दी खा आणि हेल्दी राहा.